नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जे वाट बघत होतो की 50,000 अनुदानाची खूप दिवसापासून प्रतीक्षेत होतो आपण आणि शेवटी ते आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झाली। आतापर्यंत जे तिसऱ्या यादीमध्ये नाव होतं, चौथ्या यादीमध्ये नाव होतं, बहुतेक लोकांच्या पाचव्या यादीमध्ये सुद्धा नाव आलं होतं, पण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे जे पैसे होते ते क्रेडिट न होत होते आणि म्हणूनच बहुतेक शेतकरी आता कमेंटमध्ये कळवत होते की आमचं ई-केवायसी करूनही आमचे यादीमध्ये नाव आहे तरी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नव्हते, असे बहुतेक शेतकऱ्यांची तक्रार होती। तर ती तक्रार आता संपणार आहे मित्रांनो, कारण की कालपासून म्हणजेच 22 मे पासून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे जे हप्ते होते एकरीप्रमाणे किंवा जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत जे अनुदान होतं ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झाली मित्रांनो। आता याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलाय की कोणत्या जिल्ह्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या डिपॉझिट व्हायला सुरुवात झाली। तर मित्रांनो, याच्यामध्ये असं नाही की पर्टिक्युलर एका जिल्ह्याच्या अकाउंटमध्ये किंवा दुसऱ्या जिल्ह्याच्या अकाउंटमध्ये काय येत नाही। तर मित्रांनो, असं नाहीये। शासनाच्या मागील आपण एक व्हिडिओ बनवला होता की शासनाकडे ज्याप्रमाणे अनुदान जमा, शासनाकडे ज्याप्रमाणे महसूल गोळा होतोय त्याप्रमाणे शासन शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करायला सुरुवात करते मित्रांनो। आणि आता म्हणूनच त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कालपासून बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्याचे पैसे डिपॉझिट होत आहे। तर मित्रांनो, याच्यामध्ये आता जे तिसऱ्या यादीमध्ये लाभार्थी पात्र झाले होते, चौथ्या यादीमध्ये आणि पाचव्या यादीमध्ये, तर मित्रांनो रॅन्डमली आता काय होतं की बहुतेक जे तिसऱ्या यादीमध्ये पात्र झाले त्यांच्या अकाउंटमध्ये सर्वात आधी पैसे डिपॉझिट होतील। जर त्याच्या व्यतिरिक्त अजून महसूल शासनाकडे शिल्लक असेल तर मग चौथ्या यादीमधील आणि पाचव्या यादीमधील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील। पण ज्या शेतकऱ्यांच्या तिसऱ्या यादीमध्ये ई-केवायसी मित्रांनो ई-केवायसी करून त्यांच्या यादीमध्ये प्रतीक्षेत होते अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता पैसे डिपॉझिट होणार आहे। तर मित्रांनो, हा अपडेट होता, खूप महत्वाचा अपडेट होता, कारण की बहुतेक शेतकरी कमेंटमध्ये कळवत होते। आणि तर मित्रांनो, आता तुमच्याही जर अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झाले असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या, शेजारील घंटीचं बटन प्रेस करून द्या। धन्यवाद।